Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील नांदगाव ओटव माईन ब्रिज वरून सर्व्हिस रस्त्यावर गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनमधून देवगड ते सावंतवाडी दरम्यान प्रवास करणाऱ्या कारचा भीषण अपघात झाला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नसली तरी 3 जण जखमी झाले आणि वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही कार उड्डाण पुलावरून खाली सर्व्हिस रस्त्यावर येऊन विद्युत खांबाला धडकली आणि कारची पुढील चाकं विद्युत खांबाला लटकली. त्यामुळे हा अपघात भयानक होता याचा अंदाज येतोय. हा अपघात नांदगाव फाट्यावरील ब्रिज शेजारी असणाऱ्या सर्व्हिस रस्त्यावर घडलाय. महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत व्यक्तींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करत वाहतूक सुरळीत केली. लोक पुढे दाखवतोय सर. नमस्कार. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे. देवगड वटोमाइन फाटा जे ब्रिज सुरू होतं त्या ब्रिजच्या सुरुवातीच्या पुढे काय रे लोक पुढे दाखवतोय सर. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज.